तुम्ही जर 15-20 हजाराच्या रेंजमध्ये बेस्ट 5G फोन घ्यायचा विचार करताय आणि तुम्हाला कन्फ्यूज होत तुम्ही, तुम्हाला माहीत नाही कोणता फोन घ्यावा, काय घ्यावा, कसा घ्यावा, आणि तुमचं बजेट खूप कमी आहे, तुम्हाला 5G स्मार्टफोन, कॅमेरा चांगला पाहिजे, बॅटरी चांगली पाहिजे, सर्व गोष्टी चांगल्या पाहिजेत, तर हा आहे सॅमसंग गॅलेक्सी A14 5G स्मार्टफोन. हा येतो 3 व्हेरियंटमध्ये, 2 स्टोरेज व्हेरियंटमध्ये आणि 3 कलरमध्ये. तर हा कलर आहे बर्गंडी, त्यात दुसरा येतो ग्रीन आणि तिसरा येतो ब्लॅक कलर. खास मोबाईल एकदम. हा येतो 4GB रॅम, 64GB इंटरनल, 6GB 128GB आणि 8GB 128GB. तसेच प्राईस रेंज पण 3 आहेत, 16,499, 18,999 आणि 20,999. 4GB 64GB 16,499चा आहे, 18,999चा 6,128 आहे आणि 8,128चा आहे 20,999. तुम्ही जर कार्ड डिस्काउंट बघितलं, त्याला कार्ड डिस्काउंट आहे 1,500 रुपयाचं, 1,500 रुपयाचं डिस्काउंट आहे. मिळणार तुम्हाला तिन्ही व्हेरियंटमध्ये 1,500 रुपये डिस्काउंट. जर 4GBचा विचार केला आपण, तो मिळणार तुम्हाला 14,999 रुपये. सध्या सगळ्यात कमी प्राईजमध्ये हा मोबाईल आहे 5G स्मार्टफोन सॅमसंगतर्फे. सॅमसंग गॅलेक्सी A14 एकदम खास आहे, बर्गंडी कलरमध्ये येतो. ग्रीन कलर तर एकदम जबरदस्त आहे त्याच्यामध्ये, पण ब्लॅक कलर पण आउटस्टँडिंग दिसतो. हा जर आपण बर्गंडी कलर बघितला गाईज, तर हा येतो सॅमसंग गॅलेक्सी S22 अल्ट्रामध्ये, जो की एकदम हिरो मॉडेल राहिलेला आहे, फेमस मॉडेल आहे कंपनीचा. तर बॅक साईडला जर बघितलं आपण, तर कॅमेरा जर बघितला आपण, तर ट्रिपल रिअर कॅमेरा सेटअप दिलेला आहे कंपनी गाईज. LED फ्लॅश आहे. त्याच्या खाली जर बघितलं तर ही सॅमसंगची ब्रँडिंग आहे. तर हे या साईडला बघितलं तर सिम बसतं इथे, सिम स्लॉट आहे. वरच्या साईडला जर बघितलं आपण तर आहे सेकंडरी माईक. या साईडला बघितलं आहे आवाज कमी जास्त करायचं बटन, त्याच्या खाली ठीक आहे लॉक अनलॉक बटन, आणि त्याच बटनावर आपण फिंगरप्रिंट लॉक अनलॉक करू शकतो. याच बटनाद्वारे फिंगरप्रिंट, या बटन पॉवर अनलॉक बटनमध्ये दिलं आहे. याच्या खालची बाजू एकदम क्लीन आहे. जर खालची बाजू जर बघितली, ही आहे स्पीकर ग्रिल, त्याच्या ठीक बाजूला येतं USB पोर्ट, त्याच्या ठीक बाजूला येतं माईक, आणि त्याच्या बाजूला येतं हेडफोन स्लॉट, हेडफोन जॅक जे म्हणता येईल ते. तर हा आहे सॅमसंग गॅलेक्सी A14 या 3 व्हेरियंटमध्ये. याला तुम्हाला लवकर मी याचे तुम्हाला स्पेसिफिकेशन सांगतो. पॉज कर. याच्या डिस्प्लेची जर गोष्ट केली आपण, तर हा याचा डिस्प्ले आहे गाईज 6.6 इंचाचा, जो की डिस्प्ले क्लिअरिटी जबरदस्त देतो. 1080x2408चं रेझोल्युशन आहे. प्रोसेसरची जर गोष्ट केली, त्याच्यामध्ये ताकदवर जबरदस्त 2.2 GHzचं म्हणजे ऑक्टा कोरचं प्रोसेसर आहे, जे की जबरदस्त परफॉर्मन्स आणि ताकद देतो तुमच्या मोबाईलला. फ्रंट कॅमेराची जर गोष्ट केली काय आपण, तर फ्रंट कॅमेरा तो याला 13 मेगापिक्सलचा, आणि बॅक कॅमेरा जसं की तुम्हाला सांगितलं ट्रिपल रिअर कॅमेरा सेटअप आहे. तो येतो तुम्हाला 50+2+2 मेगापिक्सलचा बॅक रिअर कॅमेरा. 4GB 6GB आणि 8GB हे व्हेरियंटमध्ये येतो हा मोबाईल. स्टोरेज तर तुम्हाला सांगितलं 64GB आणि 128GB हे 2 व्हेरियंट आहेत स्टोरेजमध्ये. 5000 mAhची ताकदवर जबरदस्त क्वालिटी आहे, आणि बॅटरी बॅकअप तर विचारूच नका, एकदम जबरदस्त बॅटरी बॅकअप देणार आहे. हा काम करतो Android OS 13वर. हा लॉन्च झाला होता गाईज आत्ताच, म्हणजे 16 जानेवारी 2023 रोजी. याची प्राईस तुम्हाला सांगितलेलं आहेत मी. याच्यात आणि जर बाकी गोष्टी सांगायचं झाल्या तुम्हाला, तर याच्यात डिस्प्ले 6.6 इंचाचा फुल HD+ 19 हर्ट्जचा डिस्प्ले आहे, जो की एवढ्या कमी प्राईजमध्ये 19 हर्ट्ज डिस्प्ले स्टेट देणारी ही कंपनी. म्हणजे बाकी जर कंपनीचा विचार केला तर आपण 90 हर्ट्ज या रेटमध्ये बऱ्याचशा कंपन्या देत नाहीत. मायक्रो SD कार्ड बसू शकतं, 1 TB याला तुम्ही मेमरी कार्ड इन्स्टॉल करू शकता गाईज. याच्यामध्ये Android 13वर चालतो हा मोबाईल. बरेचसे फीचर्स आहे त्याच्यामध्ये. Type-C चार्जिंग पोर्ट आहे. जर एक विचार केला तर या बॉक्ससोबत तुम्ही बॉक्सची साईज बघितली तर तुम्हाला याच्यामध्ये चार्जर मिस दिसेल. याच्यासोबत फक्त USB केबल आहे. तुम्ही याला 18 वॅट 25 वॅट चार्जरनी चार्जिंग करू शकता. सपोर्टिव्ह आहे. नॉच डिस्प्ले आहे याचा समोरचा जो आहे, इथं 13 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. ओव्हरऑल जर गोष्टी बघितली तर क्वालिटी जबरदस्त आहे, लुक पण छान आहे. 15,000 काय घेता 5G स्मार्टफोन आहे. तर हरी अप गाईज, लवकर व्हिजिट करा आमच्या तिन्ही पण स्टोअरला. माऊली मोबाईल शॉप बीड, dkarto मोबाईल स्टोअर तळेगाव दाभाडे. किंवा जर तुम्ही आमच्या स्टोअरला येऊ शकत नसताल बीड किंवा पुण्यामध्ये, तर तुम्ही महाराष्ट्रात भारतात कुठेही कॅश ऑन डिलिव्हरी हा मोबाईल परचेस करू शकता आमच्या ऑनलाईन स्टोअरहून dkarto.com. तर लगेच dkarto.com साईनअप करा. आमचे अँड्रॉइड ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून, आणि तुम्ही हा मोबाईल चांगल्या ऑफर्समध्ये कॅश ऑन डिलिव्हरी खरेदी करू शकता. तर हरी अप गाईज, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्ही कोणता मोबाईल वापरत आहात सध्या
ते पण आम्हाला कमेंट करा, जेणेकरून आम्हाला माहिती होईल नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या मोबाईलवर बनवायचा हे पण तुम्ही आम्हाला कळवा. थँक्यू फॉर वॉचिंग.